परिक्रमेमध्ये जंगल मार्गामध्ये च्यवन ऋषींचा आश्रम आहे. या च्यवन ऋषींच्या आश्रम आश्रमातले जे अ, आश्रम काय चालवणारे जे स्वामी आहेत, त्या महंत. स्वामींचं जर हम्म. वय बघितलं तर 80च्या पुढं एवढे थकलेले आहेत, पण स्वतः सगळा स्वयंपाक करतात, स्वतः सगळ्यांना वाढतात आणि स्वतः मात्र 3, 3.5, 4 सगळे परिक्रमावासियांचे जेवण झालं की जेवतात. आणि स्वयंपाक करायची जर आतमधली जागा बघितली, म्हणजे खरं तर ही जागा बघणं योग्य नाही, पण आम्ही सगळ्यात शेवट असं गेल्यामुळे आतमध्ये तयार आहे, त्यातलं घ्या तुम्ही, म्हणून आम्ही हातपाय धुतले आणि सॅक मधली थाळी काढली आणि आतमध्ये जाऊन असं बसलो. त्यांनी आतून भात आणि डाळ अशी 2 छोटी पातेली बाहेर आणली आणि आमच्या समोर ठेवली आणि तिघं तुम्ही जेवून घ्या म्हणून असं सांगितलं. आमचं आम्ही जेवून घेतलं, ताटं घासली आणि उरलेलं भात आणि वरण आत ठेवायला गेलो, तर आतमध्ये एवढा अंधार आणि जिथल्या पेटलेल्या त्या चुलीवरची जर भांडी बघितली ना, तर ऑलमोस्ट आपण दोन्ही हात लांब केले तरी देखील कमी पडेल अशी मोठाली भांडी. म्हणजे एवढ्या मोठ्या भांड्यामध्ये 5-50 लोकांचा स्वयंपाक स्वतः त्या च्यवन बरोबर. ऋषी आश्रमातले स्वामी करतात आणि सगळ्यांना जेवायला देतात. बरोबर. परिक्रमेमध्ये तुम्ही पैसे ठेवले होते, बरोबर, आणि ठेवले होते तर ते वापरायची तुमचा वेळ आली का कधी? परिक्रमेमध्ये फार काही पैसे ठेवले नव्हते. म्हणजे परिक्रमा सुरू केली त्यावेळेला मी तर जेमतेम 1,500-2 हजार माझ्याकडे होते. त्या 1,500-2 हजारातले कोऱ्या नोटा 10चं एक बंडल आणि ₹500 असे सुटे ठेवले होते. 100, 50, 20 असे. ओंकारेश्वरला पोहोचल्यानंतर परिक्रमा चालू केली आणि चालू करताना असं वाटलं की आपल्याला लागतील पैसे, पण प्रत्यक्षामध्ये पुढे तसं रुपया पण खर्च स्वतःच्या पैशातून काही करायला लागला नाही. परिक्रमेमध्ये आपण चालत असताना वस्तीतून गेलो तर कुणी ना कुणी आपल्याला दान देत राहतं. ₹5-10 दान देतात. रस्त्यामध्ये आपण त्याची बिस्किटं काही घ्यायची, कोणाला तरी पुन्हा देऊन टाकायची. सकाळच्या वेळेला रस्त्यामध्ये चहा आणि बिस्किट म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर बिस्किटाचे पुडे घेतले, छोटे-छोटेच पुडे असतात, 5-6 बिस्किटाचे. पण सगळ्यांकडून जर तुम्ही बिस्किटाचे पुडे घेतले, तर 9 नंतर तुमच्याकडे किमान 10 बिस्किटाचे पुडे सॅकमध्ये शिल्लक राहतील, बरोबर. एवढे मिळतात. बरोबर. मग हीच बिस्किटं पुढे मुलं भेटतात तशी देऊन टाकायची. हम्म. पण मुलं बिस्किटापेक्षा चॉकलेट प्रिफर करतात. हा. परिक्रमा ज्यावेळेला आम्ही चालू केली, त्यावेळेला लोकांनी सांगितलं होतं, की तुम्ही चॉकलेट वाटू नका. चॉकलेट वाटल्यामुळे तुम्ही 2 नुकसान मुलांची करताय. मुलं शाळेत जाण्याच्या ऐवजी त्या परिक्रमेच्या मार्गात अशी बसतात आणि रोज किमान 100 चॉकलेट एक मुलगा खातोय. आणि जी छोटी मुलं आहे शाळेत न जाणारी, त्यांना कडेवर घेऊन त्यांचीच मोठी भावंडं, बहिणी त्या परिक्रमेच्या मार्गात बसतात आणि अशा प्रकारे ही चॉकलेट गोळा करतात आणि त्यांचे दात इतके खराब झालेले आहेत, शाळा बुडवतात. त्यामुळं अभ्यासाची गोडी लागत नाही आणि हे चॉकलेट खाल्ल्यामुळे दात खराब होतायत.
आणि परिक्रमावासी त्या मार्गातून किमान 5-7 महिने जात असतात. त्यामुळे अगदी 7 महिने नाही, पण त्यातले 5 महिने तशी परिक्रमे मार्गावरती खूप गर्दी असते. बरोबर. त्यामुळं 4-5 महिने मुलं शाळेला जात नाहीत किंवा गेली तर अशी अल्टरनेट डे आठवड्यातून 2 दिवस अशी जातात आणि उरलेल्या दिवशी रस्त्यात बसायचं आणि चॉकलेट. म्हणजे नर्मदे हर म्हणायचं आणि चॉकलेट दिलेली खायची. बरोबर. असं एक प्रकारे आपण त्यांचं नुकसानच करतो असं. नुकसानच करतोय. परिक्रमेमध्ये तुम्हाला कधी असं असुरक्षित वाटलं होतं का? जंगल मार्ग संपताना एके ठिकाणी काळूराम यांच्या आश्रमात सकाळी आम्ही असं 11-11:30ला पोचलो आणि तिथे जेवायची आहे सोय असं ज्यावेळेला त्यांनी सांगितलं त्यावेळेला आम्ही म्हटलं ठीक आहे. सकाळचे कपडे धुवायचे राहिलेले होते. त्यामुळे ते कपडे धुवून असे तासाभरात आम्ही सगळे वर आलो. त्यावेळेला इकडे या काळूरामांच्या आश्रमात त्यांनी सांगितलं की इथे नाही जेवायला, थोडस अर्धा किलोमीटर हा डोंगर उतरला की खाली आहे. मग आम्ही तिथं गेलो. तिथे गेलो तर एमपीच्या मुख्यमंत्र्यांचे गुरु आचार्य विवेक आचार्य त्या विवेकजींच्या गाड्या तिथे आल्या आणि सगळ्यांना त्यांनी जेवायची सोय आहे असं सांगितलं. फक्त थोडस पुढं असं सांगितलं. आता वरतून आम्ही ऑलरेडी अर्धा-1 किलोमीटर पुढं आलो होतो. त्यांनी पुन्हा सांगितलं आणि थोडस पुढं असं थोडस पुढं करता करता 3-4 किलोमीटर पुढे गेलो आणि म्हणजे डाव्या हाताच्या वळणावरती सावलीला थांबा असं सांगितल्यामुळे आम्ही तिथे थांबलो होतो आणि प्रत्यक्षात 3 वाजले तरी काही कोण पुढे आलं नाही. तर काय झालं म्हणून मागून येणाऱ्या परिक्रमावासींना विचारलं तर त्यांनी सांगितलं की जिथे मी खाली उतरले ना डोंगर संपल्यानंतर तिथेच रस्त्याच्या पलीकडं शाळा आहे. त्या शाळेमध्ये त्या सगळ्या मुलांना त्यांनी जेवण दिलं आणि आम्ही तिथंच जेवलो. त्यामुळे त्या दिवशी आमचा उपास घडला. तर म्हटलं आता भुका बऱ्यापैकी लागल्या होत्या, काय करावं. बरोबरची ही जी अशी बिस्किटं होती शेवटी पाण्याची बाटली उघडली आणि पाण्यात बुडवून आम्ही खाल्ली. आणि पुढं गेल्यानंतर माझ्याकडं एक कांबळी होती. रस्त्याच्या उजव्या बाजूला एका डोंगरावरनं एक बाई अशी आली आणि थंडी बजरी आहे, कंबल डो. तर म्हटलं ठीक आहे आता हे मला थोडंसं ओझं कमी करायचं होतं. कारण बाकी परिक्रमावासी ज्या वेळेला मदत म्हणून अशी सॅक खांद्यावर ठेवत होते त्यावेळेला ते म्हणायचे की अरे तुझी हे सॅक जड आहे, कमी कर कमी कर. तर मी म्हटलं आता कमी म्हणजे काय करायचं. त्यावेळेला त्या बाईने कांबळ मागितलं तर मी माझं कांबळ काढलं आणि देऊन टाकलं. पण त्या बाईने थांबा म्हटली आणि वरतून जाऊन तिने एका म्हणजे 2 प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये कालवलेला वरण भात असा खाली आणला. आम्ही 10-12 जण होतो. सगळ्यांनी तो असा कालवलेला वरण भात आम्ही खाल्ला आणि पुढे गेलो. म्हणजे त्या दिवशी तसं ज्या आश्रमात जेवायची सोय असते तिथे जेवण न मिळाल्याने या बाईकडून आम्हाला जेवण मिळेल अशी कल्पनाही नव्हती. पण त्या बाईकडून आम्हाला आणि 2 चांगल्या मोठ्याल्या पिशव्या अशा भरल्या होत्या. आम्ही 8-9 जण होतो. सगळे असं जेवलो आणि ती बाई आणि तिची 2 मुलं मग म्हणजे उरलेलं जेवण जे होतं त्याच्यात ती तिथे जेवायला बसली. परिक्रमा करताना तुम्हाला असा कधी प्रसंग आला की परिक्रमा अर्धवट थांबवावी, आता हे बस झालं आपल्याच्याने काय होत नाही, असं कधी प्रसंग आला? असा प्रसंग 2 वेळेला आला. बडवानीला पोचल्यानंतर दोन्ही पाय असे पायाला फोड येऊन पाणी झालं होतं आणि बरोबरचे परिक्रमावासी आता आम्ही मागं जातो नाही चालवत असं झाल्यामुळे
साथ सुटली होती आणि मग डोक्यात विचार आला की काय करावं. पण बडवानीच्या आश्रमात परिक्रमावासियांना जे काही जेवण दिलं जातं, त्याबरोबर तिथे काही डॉक्टर्स सुद्धा येतात आणि ते डॉक्टर्स चांगली सेवा करतात आणि त्या डॉक्टरांना ज्यावेळेला विचारलं, की असं-असं पायाला हे झालंय, तर काय? मग त्या डॉक्टरांनी सांगितलं, दाखवा फोड. मग ते फोड फोडण्यासाठी त्यांनी असं चाचणीसारखं नाही, पण चांगलं असं जाड हातात धरून आपल्याला आपला फोड फक्त फोडायला लागतो. अशा त्या 2 सुया दिल्या आणि सांगितलं, "फोडा आणि ह्याला हे औषध लावा. मी या गोळ्या देतो, काहीही त्रास होणार नाही." पण त्याच वेळेला मी फोड आपल्या हाताने कसा फोडायचा, उजव्या हातात सुई धरून मी डाव्या पायाचा एक फोड फोडला, दाबून पाणी काढलं. पण डाव्या हातात सुई धरून काढण्यासारखं असं म्हणजे रायटी असल्यामुळे डाव्या हाताने तेवढं जजमेंट येत नाही. म्हणून त्यांना म्हटलं, "तुम्ही फोडाल का?" हां. तर ते म्हणाले, "फोडतो." आणि मग प्रत्यक्षात फोड बघितल्यावर ते म्हणाले, "अजून काही फार पाणी झालं नाहीये. 1-2 दिवसांनी हा तुम्ही फोडा. ही सुई घ्या, ही औषधं घ्या, ह्या गोळ्या घ्या आणि म्हणजे पुढे तुम्ही परिक्रमा पूर्ण करू शकाल, काही प्रॉब्लेम येणार नाही." पण त्या दिवशी रात्री झोपल्यानंतर असं लक्षात आलं, की अरे, पाय खूपच दुखतोय. काय करावं? आणि थांबावं का परत जावं? तर थांबलं तर चालेल का? असं तिथे सकाळी उठल्यावर विचारलं. त्यावेळेला ते म्हणाले, "काही हरकत नाही, राहा इथे." मग राहिलो तिथे 1 दिवस. दुसऱ्या दिवशी राजहाट म्हणून आहे. बडवानीच्या त्या आश्रमावरनं 1-1.5 किलोमीटर पुढे असं दिलेलं क्षेत्र आहे. तिथे आम्ही गेलो आणि तिथून परत आल्यानंतर त्या डॉक्टर रात्री पुन्हा आले होते. त्यांनी विचारलं, "काय पाय अजून बरा नाही का? अजून लंगडताय?" तर मी म्हटलं, "हो, दुखतोय तो." मग त्यांनी पुन्हा गोळी ती बदलून दिली आणि पायाला लावायचं लोशन सुद्धा दुसरं दिलं आणि त्या दिवशी रात्री ती गोळी घेतली, पायाला ते लोशन लावलं, तर उजव्या पायाचं दुखणं पूर्ण बरं झालं आणि डाव्या पायाचा जो फोड फुगलेला होता, तो आणि फुगल्यावर फोडायचा, तो प्रत्यक्षात त्या दिवशी आपोआप बसून गेला. त्यामुळं बडवानीला आम्ही 2 रात्री 3 दिवस असं थांबलो. त्याचा आम्हाला म्हणजे डॉक्टरांचा गुण आला आणि शेवटी पुढे जायचं ठरलं. बरोबरचे परिक्रमावासी साथ सुटली होती. पण नवीन एक जण जॉइन झाला आणि तो म्हटला, "माझी ही दुसरी परिक्रमा आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. जंगल मार्ग क्रॉस करायची जबाबदारी माझी आणि सोपं आहे." तर म्हणजे कुठून जायचं? मी जंगल मार्गाने जाणार आहे असं म्हटलं. म्हटलं, "ठीक आहे, मी पण जंगल मार्गाने येईन." मग बडवानीपासून एक एखादा किलोमीटर रस्त्याने चालल्यानंतर 52 गजा मार्गे जायचं का जंगल मार्गे जायचं? म्हणजे शहादा मार्गे का अ, शूलपाणी जंगल असं त्या चौकात आम्ही थांबलो, की आता कुठं जायचं? जर डावीकडनं गेलं तर सगळा तसा जंगल मार्ग टाळण्यातला सेफ रस्ता आहे असं सांगितलं. तर मी म्हटलं, "सेफ म्हणजे काय?" ते म्हणाले, "पडाय-बिडायची काहीही भीती नाही. शहादा मार्गे जावा प्रकाशामार्गे." पण बरोबरचा जो होता तो म्हटला, "नाही, नाही, शहादा मार्गे काय फार काही त्या रोडला असं थ्रिल असं काही नाहीये. तर आपण याच मार्गे जाऊ." म्हणून आम्ही जंगल मार्गाने जायचं ठरवलं बरोबर. आणि त्याच्याबरोबर मी शूलपणीत जे जंगल मार्गाने आलो. बरोबर. पहिला जंगल मार्ग सुरू होताना म्हणजे बडवानीतून पुढं आल्यानंतरचा जो काही पहिला मुक्काम होता, त्या मुक्कामाचं ठिकाण जर बघितलं ना, तर खरोखर आंधी सिनेमातलं जसं शूटिंग आहे, तसं तिथे आहे. मैयाचं बॅकवॉटर आहे.
त्याच्या समोरच हा आश्रम आहे. रात्री त्या आश्रमामध्ये आम्ही राहिलो, जेवलो आणि सकाळी 4 वाजता उठल्यानंतर लिटरली त्या बॅक वॉटर मधूनच पाणी घेऊन अंघोळ केली. पाणी घेईपर्यंत असं सगळ्यांना वाटत होतं, कारण लवकर उठल्यामुळे माझ्या आधी तिथं अंघोळीला जे होते, बरोबर. असं काही पाणी कसं आहे, गार आहे काय, असं काही विचारलं नाही. आणि प्रत्यक्षात तिथे ज्यावेळेला पाणी अंगावर घेतलं तर लक्षात आलं, की अरे पाणी किती कोमट आहे. बरोबर. तर परिक्रमेमध्ये तुम्हाला असा कोण माणूस भेटला होता रस्ता दाखवण्यासाठी वगैरे असं, आणि मग नंतर तुम्हाला वाटलं की हा माणूस होता किंवा काय, असं कोणता प्रसंग आला? परिक्रमेच्या काळात जंगल मार्ग संपताना मला पाठीवरची सॅक थोडीशी डोईजड अशी होत होती. काठी टेकत टेकत आम्ही निघालो. हा. भूक लागली होती हम्म. आणि काय त्या सॅकचं जजमेंट चुकलं होतं. म्हणजे पट्टा जो काही घट्ट करायला पाहिजे होता तो तेवढा हा. घट्ट झाला नाही, हा. किंवा ओझ्याने सैल असा झाला. हम्म. त्यामुळे ती सॅक अशी खालच्या बाजूला आली होती आणि ती अशी मागून ठक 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 दरवेळेला अशी आपटायची आणि कंबर दुखायला लागली होती. पण जंगल मार्ग संपता संपता चाल मंदावली होती, असं ते पाय कंबर दुखत असल्यामुळे. हम्म. आणि त्यावेळेला एक बाबाजी आले आणि त्यांनी मागून सॅक अशी वर उचलली आणि 1-2 सेकंदात अशी खाली सोडली. पण ती पुन्हा खाली आलीच नाही. म्हणजे तेवढ्या 2 सेकंदात त्यांना ते पट्टे घट्ट करता आले. आणि मग चालताना फक्त म्हटले, की तुमचा दंड जो आहे तो मला हातात द्या. आणि मी दंड हातात असा खांद्यावरती ठेवला आणि त्याचं पुढलं टोक त्यांनी पकडलं आणि त्यांच्याबरोबर चाललो. अंधार थोडासा पडत होता, पायाखालची वाट नाही, त्यामुळं ही मला सोबत त्यांनी दिली. आणि लक्षात असं आलं, की आता सॅक अंगाला आपटत नाहीये आणि कंबर दुखणं एकदम गेलं. 7:30-8 असे वाजले आम्हाला त्या पुढल्या आश्रमात पोहोचायला. पण तिथे मी 7:30 ला म्हणजे 7:30-8 ला पोहोचल्यानंतर सगळ्यांची जेवणं झाली होती. पण लेट आलेल्या परिक्रमावासियांना सुद्धा जेवण मिळतं तिथे. त्यामुळं सॅक तिथे मी ठेवली आणि मला असं वाटलं, की हे पण बरोबर आता जेवायला बसतील दोघं. बरोबर. म्हणून मी हा. ताट घेऊन तिथे पाणी प्यायलं आणि असं उभा राहिलो. त्याच्यावर त्यांनी सांगितलं, "या ना, बसा." तर मी म्हटलं, "नाही, बाबाजी साथ आहेत." तर कुठं कोण आहे? कुणीही नाही. बरोबर. पण त्या अंधारातून तिथपर्यंत पुढं आणून मात्र सोडलं आणि बाबाजी गायब झाले. बरोबर. असा अनुभव होता. हो. पूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल जाणवले? म्हणजे परिक्रमा करताना तुम्हाला स्वतःमध्ये कसे बदल जाणवले? मानसिक. टू बी फ्रँक, हम्म. मला तर काहीही बदल जाणवले नाही. बरोबर. पण ओंकारेश्वरला आल्यानंतर असं वाटलं, की जे काही आपण 1,500-2 हजार बरोबर ठेवले होते, ओंकारेश्वर पर्यंत पोचायचा जो काही 500-650 काय खर्च झाला, या व्यतिरिक्त सगळे पैसे तसेच. उलट एक चिल्लर जड म्हणून अशी सॅकच्या कडेच्या कप्प्यात पाणी ठेवतो तिथे ठेवली होती. ती चिल्लर काढली तर लक्षात आलं, की 13 रुपयाची चिल्लर आहे. म्हणजे परिक्रमा आपली पूर्ण झाली तर देखील 13 रुपये आपल्याकडे उरलेत. प्रवासातला ओंकारेश्वर पर्यंत पोहोचायचा भाडे खर्च वगळता काहीही खर्च झाले नाही. उलट 13 रुपये मिळाले. मग तिथे ती 13 रुपयाची बिस्किटं घेतली आणि आम्ही सगळे परिक्रमावासियांनी तिथे बसून खाल्ली. पूर्ण परिक्रमेचं फलित तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुम्हाला परिक्रमा करून काय मिळालं? तुम्हाला काय वाटतं? पूर्ण परिक्रमा केल्यानंतर असं जाणवतं, की आपल्या ज्या मिनिमम बेसिक नीड्स आहेत
या पूर्ण करून सुद्धा आपण आपल्या ज्या वाढवलेल्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जी काही धावपळ करतो, कष्ट करतो, पैसा कमवतो आणि प्रत्यक्षात आपल्याला लागतात किती, मग आपण का जास्त कमवतो? वडिलांनी मुलाला, पुढल्या पिढीला काहीतरी चांगला बेस द्यावा म्हणून आजपर्यंत सगळे वडील कष्ट करतात, 4 पैसे स्वतःवरती खर्च करत नाहीत, पण पुढल्या पिढीसाठी म्हणून असे ठेवतात. पण परिक्रमा पूर्ण झाल्यावर जाणवतं असं, की एवढे पैसे लागतच नाहीत. आपण आपल्या गरजा वाढवलेल्या आहेत. मिनिमम बेसिक नीड्स पूर्ण करण्यापुरते आपण पैसा कमवावा आणि तेवढ्या गरजा भागवल्या जातात. जास्त पैसे कमवण्यात काहीही अर्थ नाही. जास्त पैसे म्हणजे कष्ट करायचे आपण आणि द्यायचे पुढल्या पिढीला. वडिलांनी मला दिले म्हणून मी मुलाला द्यायचे. असं पिढीजात आपलं चालू आहे. बरोबर आहे. त्याची खरी गरज नाहीये. हे परिक्रमा केल्यावर समजतं. कारण मुलं शिकलेली आहेत, त्यांची कमवती आहेत, पण तरी देखील आपण विचार करतो की नाही, बाबांनी मला जर एवढं दिलं तर मुलाला मी थोडंसं जास्त द्यावं. आणि बाबांच्या काळातलं उत्पन्न आणि बाबांच्या काळातल्या गरजा लक्षात घेता त्यांनी 4 पैसे साठवले. आपल्या काळातलं आपलं उत्पन्न लक्षात घेता बाबांपेक्षा उत्पन्न जर जास्त आहे तर गरजा आपण कमी करून मुलांसाठी 4 पैसे जास्त ठेवू शकू शिल्लक. पण आपण कष्ट करायचे, आपण थोडंसं पोट मारायचं, गरजा आपल्या कमी करायच्या आणि पुढल्या पिढीसाठी आपण ठेवायचं. त्यावेळेला ते असं वाटतं की अरे काय आपणच आपल्या गरजा वाढवल्यात. आपल्या गरजा कमी करणं हे मुख्य आहे. बेसिक नीड्स जर भागतायत तर कशाला वाढीव गरजा पूर्ण करण्यासाठी आपण जास्त कष्ट करायचे आणि जास्त पैसे कमवायचे. तुम्ही काय सांगाल, लोकांनी परिक्रमा कशासाठी करावी तुमच्या मते? लोकांनी परिक्रमा कशासाठी करावी? तुम्हाला काय वाटतं, कशासाठी केली पाहिजे, कोणत्या कारणासाठी? लोकांनी परिक्रमा आता का करावी प्रत्येकाचा विचार असेल वेगवेगळा, पण तुमचा काय विचार आहे? म्हणजे परिक्रमा केल्यानंतर लोकांना काय मिळेल त्याच्यातून? तुम्हाला काय, कशासाठी? परिक्रमा केल्यानंतर एक होतं की आपल्याला आपली किंमत कळते. नोकरीमध्ये मी जरी साहेब असलो तरी बाहेर गेल्यानंतर मी कॉमन मॅन. बरोबर. आणि कॉमन मॅन म्हटल्यानंतर काय फेस करायला लागतं किंवा खेडेगावातलं ग्रामीण कसं आयुष्य आहे हे अनुभवण्यासाठी ही परिक्रमा करावी. परिक्रमा केल्यावर लक्षात येतं की आपण आपल्या गरजा वाढवून ठेवलेल्या आहेत आणि एवढ्या गरजांच्या पूर्ततेसाठी आपण कष्ट करायची काहीही गरज नाही. ज्या परमेश्वराने आपल्याला चोच दिली आहे तो त्या चोचीमध्ये पोट भरेल एवढा दाणा देतो, पण तरी देखील आपण जास्त माया गोळा करून पुढल्या पिढीला देण्याचा जो विचार, का तर माझ्या बाबांनी असं केलं म्हणून मी पण मुलाला असंच करावं, हा एक विचार डोक्यात आल्याने आपण सगळे असं करतो. पण परिक्रमा केल्यानंतर असं जाणवतं की अरे आपण आपल्या गरजा खूप वाढवून ठेवल्या, एवढ्या गरजा काही आवश्यक नाही. आपल्याला आपल्या गरजा कमी करायला पाहिजेत. आणि परिक्रमेमध्ये अनुभूती म्हणजे काय, तर समोरचा माणूस वेगळ्या वेगळ्या रूपात असं आपल्याला दर्शन देतो. त्या माणसाच्या रूपातला देव शोधणं हे खरं आपलं काम आहे. तो जर आपल्याला शोधता आला तर परिक्रमा आपली पूर्ण झाली आणि परिक्रमेचं काहीतरी पुण्य पदरात पडलं असं म्हणू. अदरवाईज परिक्रमा करून काहीही म्हणजे पदरी काहीही उरणार नाही, पदरी काहीही लाभ राहणार नाही. त्यांचे गुण आपण घ्यावे थोडक्यात. परिक्रमा करून जे आपल्याला तिथे दान करतात
आणि आपल्याला जेवणाची व्यवस्था करतात, आपली सेवा करतात. दिवसभरामध्ये आपल्याला जे काही दान मिळेल ते सगळं पुन्हा दुसऱ्याला, गरजूंना. आता परिक्रमेच्या मार्गात ही सगळी मुलं मुली असतात आणि नर्मदा मैयाची लेकरं, म्हणून त्या सगळ्यांना जे काही मिळतील 10-20 रुपये त्याची बिस्किटं घ्यावी आणि देऊन टाकावी. संध्याकाळी झोपताना आपल्या खिशात काहीही रुपया ठेवायचा नाही. अशा समुद्र प्रवासाच्या अलीकडे माझ्या खिशामध्ये 10 रुपये होते. बरोबर. अंकलेश्वरून ज्या वेळेला आम्ही परिक्रमा सकाळी, अंकलेश्वरून आम्ही खूप लवकर निघालो. बरोबर. का तर अंकलेश्वरला त्या कुंडामध्ये डास बऱ्यापैकी आहेत. संपूर्ण त्याच्यावरती ती हिरवी वनस्पती आहे. त्यामुळं ओडोमास लावून असं 8-8:30ला आम्ही झोपलो. पण ओडोमासचा इफेक्ट जास्तीत जास्त 3-4 तास. त्यामुळं 1-1:30ला जाग आली आणि डास चावतायत म्हटल्यानंतर काय करायचं, उठलो, काय टाइमपास केला आणि म्हटलं आता आंघोळ करावी. पण आंघोळ कुठं करायची, तर यांनी सांगितलं, म्हणजे बरोबरची परिक्रमा असे म्हटले, पाणी इतकं खराब आहे, आंघोळ करण्यात काही अर्थ नाही. मग त्या रामकुंडातलं पाणी एका भांड्यात घेतलं आणि जस्ट अंगावरती आपलं उडवून घेतलं तीर्थासारखं आणि म्हटलं झाली आजची अंघोळ, पुढे जाऊ. आणि पुढे गेल्यानंतर म्हटलं आपण करू अंघोळ, कपडे बिपडे धुणं सगळं पुढेच. त्यामुळं अंकलेश्वरून मला वाटतं संपूर्ण डांबरी रस्ता पुढला आहे. आम्ही पहाटे 4 वाजताच निघालो आणि 8-8:30 वाजता एका ठिकाणी थांबलो. तिथे अंघोळी केल्या आणि तिथे नाश्ता जेवण इतकं असं पोटभर झालं की नेहमीची जेवायची वेळ 12-12:30, नाही जेवलं तरी चालेल अशी स्थिती होती. आणि संध्याकाळी 6 हो, संध्याकाळी 6 वाजता आम्ही मिठी तलाई नाही, अलीकडचं हे अलीकडचं तीर्थ कुठलं ते पोचलो. तुमच्या मते परिक्रमा आपल्या गरजा किती कमी आहेत ते ओळखण्यासाठी करावी माणसाने, आणि हो. तिथल्या लोकांची दानशूर जी ही आहे, वृत्ती आहे, ती आपल्यामध्ये वाढण्यासाठी करावी. तर खिशामध्ये आपल्याला आजच्या पुरतं आहे तर एक्सेस पैसे दान करावे आणि पोट भरेल एवढे जर आपल्याला पैसे आहेत तर उरलेले पैसे कोणावर तरी खर्च करावे. जर आपण खर्च केले तर दुसऱ्या दिवशी आपल्याला दान सुद्धा तेवढं मिळतं. बरोबर. म्हणजे अंकलेश्वरून पुढे गेल्यावर 10 रुपयात मी असं पुढे निघालो होतो, तर अंकलेश्वरकडे येणाऱ्या एका गाडीतून एक माणूस उतरला आणि त्यांनी सांगितलं की माझी आई बरोबर आहे, आईला तुमच्याशी बोलायचं आहे. मग त्या बाजूला मी गेलो. 70-75 वर्षाच्या त्या आजी होत्या. त्या आजी गाडीतून खाली उतरल्या, मला वाकून नमस्कार केला आणि त्या आजींनी मला 300 रुपये दिले. म्हणजे प्रवासाचं, समुद्र प्रवासाचं भाडं 250 रुपये होतं, त्यांनी मला 300 रुपये दिले. म्हणजे आपोआप कुठे ना कुठे ही आपली व्यवस्था पैशाची सोय आपोआप होते. त्यासाठी अंकलेश्वर पर्यंत पोचताना जर असे पैसे साठवत गेलो असतो तर 250 रुपये सहज साठले असते. पण साठवायचे नाही, सगळे पुन्हा खर्च करून टाकायचे. ही परिक्रमा उचलताना जे सांगितलं होतं, पहिल्या 1-2 दिवस जर असं वाटायचं की नको राहू दे 10 रुपये खिशात, सकाळी बिस्किटाचा पुडा, चहा असं होईल. पण प्रत्यक्षात सकाळी आश्रमामध्ये बिस्किटाचा पुडा आणि चहा तिथंच मिळायचं. असं दुसऱ्या दिवशी त्यावेळेला लक्षात आलं, त्यावेळेला मग संध्याकाळी 10 रुपये सुद्धा आम्ही ठेवले नाही, देऊन टाकायचे. आणि अगदी काही नाही तर जिथे ज्या आश्रमात जेऊ त्या आश्रमात आम्ही देऊन टाकायचो. म्हणजे ऑन एन ॲव्हरेज तसं जर बघितलं तर प्रत्येक आश्रमामध्ये साधारण 50 रुपये आम्ही देऊन टाकलेले आहे. मी आता 2-3 नोव्हेंबरला पुन्हा परिक्रमा करायला जाणार आहे.
आत्ताच्या परिक्रमेमध्ये झालं कसं की बरोबरचा जो परिक्रमावासी होता त्याच्या बरोबर जायचं. आता मला तशी आवश्यकता नाही. आता मला परिक्रमेचा मार्ग कळलेला आहे आणि या आत्ता परिक्रमा करताना काही तीर्थ आमची डुबलीत म्हणून आम्ही त्या बाजूला गेलो नाही. प्रत्यक्षात ती तीर्थ म्हणजे पूर्ण डुबलेली नाही, पण लांबून का होईना दर्शन मिळतं असं आहे. बडवानीच्या अलीकडचं एक 600 वर्षापूर्वीचं राम मंदिर आता नर्मदेच्या म्हणजे धरण बांधल्यानंतरच्या बॅकवॉटरमध्ये ते डुबलेलं आहे. पण तरी सुद्धा त्या मंदिरापर्यंत आपल्याला जाता येतं आणि कळसाला नमस्कार करून यायचं असं डोक्यात आहे. अशी अकरातोंडी मारुती. अकरातोंडी मारुती हा तर सिद्धराम आश्रमच्या पुढे म्हणजे बडवानीच्या बरोबर राजहाटच्या मागच्या बाजूला एकूण किलोमीटर जर पाहिलं तर नर्मदा नदी जर उलटी पोहून गेली साधारण आपण 1-1.5 तासात पोहून जातो. कारण बडवानीहून रोज एक माणूस या सिद्धराम आश्रमला नदीतून पोहत येतो आणि सिद्धराम आश्रमाच्या पुढे एक मंदिर आहे, राम मंदिर. तिथे राम मंदिर आहे आणि अकरातोंडी मारुतीचं मंदिर आहे. राम मंदिर हे गावकऱ्यांच्या ताब्यात आहे. त्या म्हणजे राम मंदिरामध्ये खूप अस्वच्छता आहे. लोक गुरं बांधतात. साफसफाई नाहीये. परिक्रमावासी जाऊन तिथे दर्शन घेतात आणि पुन्हा नको जायला असा शेवटी विचार मनात येतो. म्हणून पुढे गेल्यानंतर मारुतीचं मंदिर आज जावं का नाही? लांबूनच बघताना असं वाटतं की असंच असेल तर काय? पण जवळ गेल्यानंतर लक्षात येतं की अरे फुलझाडं लावलेली आहेत म्हणजे कुणीतरी मेंटेन करतंय आणि प्रत्यक्षात आत गेल्यानंतर इतकं मंदिर स्वच्छ ठेवलेलं आहे आणि मंदिरातून बाहेर येताना आम्हाला खजूर एका सायकलवरून जाणाऱ्या 75 उलटलेल्या बाबाजींनी आम्हाला दिली आणि त्यांनी सांगितलं की या किनाऱ्यावर माझी सायकल असते. रोज मी बडवानीहून निघतो, नदीतून पोहून येतो, या किनाऱ्यावर सायकल घ्यायची, मंदिरापर्यंत यायचं, पूजा करायची आणि जायचं. आणि या त्यांच्या कामाबद्दल गावातली लोक त्यांना खजूर देतात. पण तो खजूर सुद्धा ते बरोबर घरी नेत नाहीत. त्याच्या छोट्या छोट्या पिशव्या करतात आणि जे कोण परिक्रमावासी भेटतील त्यांना देऊन टाकतात. आता त्यांना मिळालेला हा जो काही किलो, पाव किलो, अर्धा किलो काय जो असेल खजूर स्वतः खात नाहीत. घरी पण कोणासाठी नेत नाहीत. छोट्या छोट्या पिशव्या करून सगळ्यांना देऊन टाकतात. काहीच म्हणजे ते साठवणूक काहीच करत हा. नाही. म्हणजे त्यांच्यामुळं तिथे पोचल्यानंतर डोक्यात हा विचार आला की हा माणूस सकाळी निघतो 8 वाजायच्या आत त्याची पूजा होतीये. म्हणजे सकाळी तो निघतोय किती वाजता? बरोबर. म्हणजे तो पहाटे निघतो, मैया पोहून येतो, पूजा अर्चा आरती होते आणि मग त्याला परिक्रमावासी भेटतो. तोही म्हणजे हे खजुराचं दान देताना तो पूजेच्या आधी म्हणजे कुणी भेटतच नाही. का तर तो पूजा सकाळी 6च्या आत पूजा त्याची होते. बरोबर. आणि मग परत पोहत जातात ते रिटर्न. हो हो. कमाल आहे. कमाल आहे. त्यांची सायकल पाहिली ना. त्या किनाऱ्यावरची माणसंच वेगळी आहेत म्हटलं. हो. ग्रेट आहे, ग्रेट. तर काका ह्याच अनुभवावर आपण व्हिडिओ संपवूया आजचा. आणि तुमची आता नवीन जी परिक्रमा तुम्ही करणार आहात यावर्षी ती यशस्वी होऊ दे अशी नर्मदाबाईकडे प्रार्थना. आणि तुम्ही वेळ काढून मला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर काका. नर्मदे हर. नर्मदे हर.